चला तर नमस्कार मित्रांनो. अगदी सकाळचे 9:15 वाजलेत आणि मी आज डीमार्टला जाते. इथे जवळच आहे. आता पहिला सोसायटीच्या बाहेर निघते आणि कुणालचा बाबा अशा मी तिघंजण झालं. तो बाबा त्याचा मला ट्रेन ड्रॉप करणार आहे डीमार्टला आणि मग मी पुढे जाणार आहे. मच्छीवाला मी कुठे मागे बसू? खोल दरवाजा, खोल कुणाल. ऐक आणि काय झालं, नेहमीप्रमाणे मास्क विसरली. हे बघा आता येतात तिथे रस्त्यामध्ये मी नवीन घेतलं. नेहमी विसरते. हे करत घराच्या बाहेर पडलं का असं असतं. आपण आता आलोय डीमार्ट जवळ. हे बघा डीमार्ट हे महावीर नगरचं डीमार्ट आहे, कांदिवलीचं. खाली उतरते. ही वाली पाहिजे, लाल वाली. चार मीनारची. कोणाला पाहिजे? काय करायला? बर्गर कोणाला आवडतो? कोणाला आवडतो बर्गर? मला नाही आवडत. अगरबत्ती चांगली आहे ती. बघ किती मस्त. हे पकड
किती 11 वाजले, 11 वाजून गेले. तर आता 11:30 झालेत. म्हणजे आम्ही किती 9:30ला गेलेलो, 2 तास गेले डीमार्टला शॉपिंग करताना. आणि आता आम्ही घरी चाललोय. कुणाल गेला जॉबला, त्याला सोडलं तिथे. आता घरी गेल्यावर बघूया. तर मैत्रिणींनो, आता घरी येऊन की नाही मला अर्धा तास झालाय आणि सामान की नाही सगळं मी काढून ठेवलंय माझं. आणि घरी आल्यावर पहिला मी कधी पण पहिला बिल चेक करते. पण काही चुका असली तर आपल्याला पटकन माहिती पडतं. त्याच्यामुळे जर का तुम्ही सामान कधी आणलं तर बिल जरूर चेक करा अगोदर. आणि सामान बघा मी इथे काढून ठेवलंय सगळं. आता मी काय काय आणलंय ना हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. मतलब सेपरेट मी व्हिडिओज बनवते. आता कसा हा व्हिडिओ खूप मोठा होईल आपला, त्याच्यामुळे मग आजच्या व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. आणि माझं कसं घरातलं थोडंसं काम बाकी आहे. सकाळी कसं डीमार्टमध्ये गर्दी नसतं, त्याच्यामुळे मग मी सकाळीच ह्या दोघांबरोबर निघून गेले होते. आणि मग जे जेवण झालं, नाश्ता जेवण सगळं करून गेले होते. त्यामुळे थोडंसं फक्त भांडी आणि थोडंसं काहीतरी काम बाकी आहे, ते तर आटपते मी. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. आणि एंडिंगच्या शेवटी सर्वांनी आनंदी राहा आणि